dear student, let us start next part of the animal tissue. पहिल्या पार्ट मध्ये आपण बघितलेला आहे what is tissue and epithelial tissue. The tissue is a group of cell having similar embryonic origin, structure and function. Tissue are of four types. Epithelial tissue is called as the covering tissue. Now the connective tissue, third muscular tissue, and fourth nervous tissue. Let us start the details of the connective tissue. Now the general characteristics of the connective tissue. It consists of variety of cells, fibers and matrix. The connective tissue is made up of different types of the cells. It also contains some fibers, and the intercellular space is filled with material. This material is called as the matrix. These are embedded in the abundant intercellular substance called as the matrix. Matrix जे आहे ते matrix हे दोन सेलच्या मध्ये असणारं एक मटेरियल आहे आणि ते भरपूर असते या टिश्यू मध्ये. सेल्स कमी असतात, फायबर्स असतात आणि मॅट्रिक्स हे दोन्ही सेलच्या मधले जे काही मटेरियल आहे ते मटेरियल म्हणजेच मॅट्रिक्स असतं. कनेक्टिव्ह टिश्यू प्रोटेक्ट द व्हायटल ऑर्गन्स ऑफ द बॉडी. इट इज हायली वॅस्क्युलर एक्सेप्ट कार्टिलेज. कार्टिलेज सोडलं तर बाकी सगळे जे काही कनेक्टिव्ह टिश्यूचे टाइप्स आहेत त्यांना भरपूर ब्लड सप्लाय दिलेला असतो. इट ऍक्ट ॲज ए पॅकिंग मटेरियल. द कनेक्टिव्ह टिश्यू इज क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ मॅट्रिक्स प्रेझेंट. मॅट्रिक्स वरून त्याचे काही टाइप्स येतात. त्यातला पहिला जो टाइप आहे तो कनेक्टिव्ह टिश्यू प्रॉपर. द कनेक्टिव्ह टिश्यू प्रॉपर कन्सिस्ट ऑफ लूज कनेक्टिव्ह टिश्यू. फॉर एक्झाम्पल एरियुलर कनेक्टिव्ह टिश्यू अँड ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू हे दोन टाइप्स आपल्याला डिटेल स्टडी करायचे आहेत. डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये आपल्याला बघायचं आहे लिगामेंट अँड टेंडॉन्स. दुसरा टाइप आहे सपोर्टिंग कनेक्टिव्ह टिश्यू. त्याला स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू असं म्हटलं जातं. इट फॉर्म्स द स्केलेटन, द एंडोस्केलेटन ऑफ द बॉडी, हॅन्स इट इज कॉल्ड एज द स्केलेटल कनेक्टिव्ह टिश्यू. त्याच्यामध्ये एक कार्टिलेज आणि दुसरा आहेत बोन्स. तिसरा टाइप आहे फ्लुइड कनेक्टिव्ह टिश्यू. फ्लुइड म्हणजे पातळ द्रवरूप कनेक्टिव्ह टिश्यू आहे. एक्झाम्पल आहे त्याचं ब्लड, जे आपण सर्क्युलेटरी सिस्टीम मध्ये स्टडी करायचं आहे. पहिला टाइप आपण बघायचं कनेक्टिव्ह टिश्यू प्रॉपर. कनेक्टिव्ह टिश्यू प्रॉपर पहिला टाइप आहे लूज कनेक्टिव्ह टिश्यू. द मॅट्रिक्स ऑफ लूज कनेक्टिव्ह टिश्यू इज सेमी सॉलिड. त्याच्यामध्ये जे काही मॅट्रिक्स आहे ते लिक्विड पण नसतं आणि सॉलिड पण नसतं. दिस पार्ट इज कॉल्ड एज द सेमी सॉलिड ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज द जेली लाईक, जिलॅटिनस. जेली सारखं मॅट्रिक्स असतं. इट इज अ व्हिस्कस मेड अप ऑफ जिलॅटिन. याच्यामध्ये जे काही दोन सेलच्या मध्ये जे मॅट्रिक्स भरलेलं असतं ते जिलॅटिनस असतं. लूज कनेक्टिव्ह टिश्यू मधला पहिला टाइप बघायचा आहे एरियुलर टिश्यू. एरियुलर कनेक्टिव्ह टिश्यू. एरियोला meaning air pockets. Location. It is found under the skin. स्किनच्या खाली असतो. Between the muscles. मसलच्या मध्ये हा टिश्यू भरलेला असतो. पॅकेजिंग टिश्यू आहे. Bones. Around the organs. Blood vessels and peritoneum. या भागामध्ये हा टिश्यू प्रामुख्याने दिसून येतो. Structure. The matrix of this tissue contains टू टाइप्स ऑफ द फायबर्स. याचे जे काही मॅट्रिक्स आहे या मॅट्रिक्स मध्ये दोन प्रकारचे फायबर्स दिसतात. पहिला जो आहे व्हाईट फायबर्स. व्हाईट फायबर्स आर ऑल्सो कॉल्ड एज द कोलॅजन फायबर्स बिकॉज इट मेड अप ऑफ ए स्पेशल प्रोटीन. दिस प्रोटीन इज कॉल्ड एज द कोलॅजन. द व्हाईट फायबर्स आर ऑलवेज फाउंड इन द बंडल्स. या ठिकाणी जे काही बंडल्स आहेत ते व्हाईट फायबरचे आहेत. अँड दिस आर वेवी. झिगझॅग असे व्हाईट फायबर्स असतात, वेवी. दुसरा फायबर आहे येलो फायबर्स. येलो फायबर्स आर मेड अप ऑफ ए स्पेशल प्रोटीन. दिस इज कॉल्ड एज द इलॅस्टिन. इलॅस्टिन नावाचं प्रोटीन्स त्याच्यामुळे असल्यामुळे ते इलॅस्टिक असतात. अँड दीज आर ऑलवेज फाउंड इन द सिंगल अँड दीज आर द ब्रांच्ड. दीज आर द ब्रांच्ड अँड स्ट्रेट फायबर्स. द टिश्यू also contains the four different types of the cells. The connective tissue, the basic character of the connective tissue is this tissue is made up of different types of the cells. या एरियुलर कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये पण चार वेगवेगळ्या प्रकारच्या सेल बघायला मिळतात. त्यातले पहिले जे आहे फायब्रोब्लास्ट सेल्स. These are the large, the cells are the large, flat and branched cells.
present in the matrix. These are called as the fibroblast, and these cells produce the fibers, hence it is called as the fibroblast cells. हे जे इथं दिसतील ही फायब्रोब्लास्ट सेल आहे, ज्याच्यातून फायबर्स बाहेर येतात, फायबर्स तयार करते. दुसरे आहे मास्ट सेल्स. These are the oval, produce the heparin and histamine. These are the mast cells are the oval in shape, oval आकाराच्या त्या mast cells असतात आणि त्या heparin and histamine तयार करत असतात. Macrophages. Macrophages are the amoeboid cells, or these cells are called as the phagocytic cells. Amoeba सारख्या दिसणाऱ्या ज्या सेल्स आहेत त्यांना macrophages असं म्हटलं जातं. या ठिकाणी इथं दिसते macrophages, which protect the tissue from microorganisms. Microorganism जे आहेत त्याच्यापासून ह्या टिश्यूचं संरक्षण करत असते. Macrophages असं म्हटलं जातं. नेक्स्ट, फॅट सेल्स. फॅट सेल्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज द ॲडिपोसाइट्स. इट स्टोअर द फॅट्स. याच्यामध्ये काही फॅट सेल्स पण असतात जे ॲडिपोसाइट्स असं म्हटलं जातं आणि त्या फॅट स्टोअर करून ठेवतात. फंक्शन्स. दिस टिश्यू ऍक्ट ॲज ए पॅकिंग मटेरियल म्हणून तो टिश्यू काम करत असतो. मसल्स मध्ये किंवा एखाद्या ऑर्गन्सना पॅक करण्यासाठी हा टिश्यू असतो. हेल्प इन हेलिंग प्रोसेस अँड कॉन्टॅक्ट डिफरंट ऑर्गन्स ऑर लेयर्स ऑफ द टिश्यू. दोन लेयर्सना जोडण्यासाठी सुद्धा हा टिश्यू त्या ठिकाणी वापरतो असतो. दुसरा टाइप जो आहे तो ॲडिपोस टिश्यू. ॲडिपो मिनिंग फॅट्स असणारा हा टिश्यू असतो. लोकेशन. द टिश्यू इज फाउंड इन द बिलो द स्किनच्या खाली असतो. द सोल अँड पाम रिजन ॲज वेल ॲज अराउंड द ऑर्गन्स लाईक किडनी. काही ऑर्गनच्या बाहेरच्या बाजूला कव्हर केलेला असतो. फॉर एक्झाम्पल किडनीच्या बाहेरच्या बाजूला टिश्यू बघायला मिळतो. स्ट्रक्चर. In this tissue, the large number of adipocytes are present. The cells are rounded or polygonal in shape. The nucleus is shifted to periphery because of fat droplets. The matrix is less and fibers and blood vessels are few in numbers. Fibers फार कमी असतात, त्याप्रमाणे blood vessels पण जास्त असतात, मॅट्रिक्स पण थोडंसं असतं, बट मॅक्झिमम जो पार्ट असतो तो फॅटचा असतो. देर आर टू टाइप्स ऑफ द ॲडिपोस टिश्यू. व्हाईट ॲडिपोस टिश्यू and the second brown adipose tissue. White adipose tissue are found in the adult and the brown adipose tissue are found in the children's. It has a large amount of blood supply, hence tissue is vascular, hence it is called as the brown in color. त्याच्यामध्ये ब्लड सप्लाय असल्यामुळे तो ब्राऊन कलरचा दिसतो. लहान मुलांच्या मध्ये खास करून दिसतो. फंक्शन्स. ॲडिपोस टिश्यू इज अ गुड इन्सुलेटर. हा स्किनच्या खाली असल्यामुळे इन्सुलेटिंग म्हणून काम करत असतो, इन्सुलेटर म्हणून काम करतो. इट ऍक्ट ॲज अ शॉक ॲब्सॉर्बंट. काही ऑर्गनच्या भोवतीनं असतो, शॉक ॲब्सॉर्बंट म्हणून तिथं काम करत असतो. इट इज अ गुड सोर्स ऑफ एनर्जी बिकॉज इट स्टोअर फॅट. फॅट इज कन्वर्टेड इंटू ग्लुकोज. ग्लुकोज जसं कमी पडेल बॉडीला तसं फॅटचं कन्व्हर्शन ग्लुकोज मध्ये होतं, म्हणून हा एनर्जी सोर्स पण आहे. नेक्स्ट, dense connective tissue. In this tissue, the fibers or fibroblasts are compactly arranged. Fibers जे असतात ते fibers bundles नी compactly arranged झालेले असतात. त्याच्यामध्ये fibroblaст सेल पण दिसून येतात. There are two types of, namely dense regular connective tissue and dense irregular connective tissue. The two major example of this tissue are tendons and ligaments. Tendons आणि ligaments या ठिकाणी दाखवलेले आहेत, त्याचा आपण डिटेल स्टडी करायचा आहे. फर्स्ट, tendons. The tendons contains bundle of white fibers. The tendons are made up of the bundle of white fibers. White fibers पासून tendons तयार होतात. It connect skeletal muscles to the bones. हे बोन्स आहेत आणि बोन्सच्या वरती ज्या काही मसल्स आहेत त्या मसल्स कनेक्ट करण्यासाठी ह्या टेंडॉनचा वापर केला जातो. इट इज अ बंडल ऑफ व्हाईट फायबर्स. फॉर एक्झाम्पल, एचिलेस टेंडॉन्स अँड हॅमस्ट्रिंग टेंडॉन्स. जे बंडल जे आहेत मसलचे जे काही बंडल्स आहेत, एक्सटेन्सर मसल्सचा बंडल या ठिकाणी कनेक्ट करण्यासाठी, बोनला कनेक्ट करण्यासाठी हे टेंडॉन्स त्या ठिकाणी असतात. दुसरा जो पार्ट आहे लिगामेंट्स. These are made up of elastic
ऑर एलो फायबर्स. लिगामेंट जे आहेत ती इलॅस्टिक असतात आणि एलो फायबर्स पासून तयार झालेले असतात. दिस फायबर्स मेक लिगामेंट इलॅस्टिक. ह्या फायबरमुळे इलॅस्टिक लिगामेंट या ठिकाणी तयार होतात आणि ते खास करून दोन बोन्सना कनेक्ट करतात. म्हणजे हे जे काय जॉईंट्सच्या मध्ये ते असतात, जॉईंट्स साठी दोन बोन्स असतात. हे एक बोन आहे आणि खाली इथे एक बोन आहे. ह्या दोन बोन्सना जोडण्यासाठी इथं लिगामेंट्स असतात आणि ती लिगामेंट्स म्हणजेच टाइप ऑफ द कनेक्टिव्ह टिश्यू इलॅस्टिक येलो फायबर्स पासून ती तयार झालेली असतात. दे आर प्रेझेंट ॲट द जॉईंट अँड दे प्रिव्हेंट डिसलोकेशन ऑफ बोन्स. बोन्सना ते सोडत नाहीत. डिसलोकेशन प्रिव्हेंट करण्यासाठी ही लिगामेंट्स त्या ठिकाणी बघायला मिळतात. सपोर्टिंग कनेक्टिव्ह टिश्यू. सपोर्ट करण्यासाठी खास करून कनेक्टिव्ह टिश्यू असतो. इट इज कॅरेक्टराइज्ड बाय द प्रेझेन्स ऑफ हार्ड मॅट्रिक्स. एक जनरल कॅरेक्टर आहे की त्याच्यामध्ये हार्ड मॅट्रिक्स असतं. इरेग्युलर कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये किंवा ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू मध्ये जिलॅटिनस मॅट्रिक्स असतं. तर ह्या टिश्यू मध्ये हार्ड मॅट्रिक्स बघायला मिळतं. इट इज क्लासिफाईड इनटू टू टाइप्स, कार्टिलेज अँड बोन्स. ह्याच्यामध्ये कार्टिलेज आणि बोन्स असे दोन टाइप्स येतात. त्यातला पहिला जो टाइप आहे तो कार्टिलेज. इट हॅज a sheath of collagenous fiber called as the perichondrium. The cartilage is externally covered by a covering. This covering is called as the perichondrium. The matrix is called chondrine. The matrix is very hard and this is called as the chondrine. Just below the perichondrium, the immature cartilage forming cells called as the chondroblast are present. Cartilage तयार करणाऱ्या cells chondroblast त्या ठिकाणी बघायला मिळतात. Chondroblast mature and get converted into chondrocytes. त्या मॅच्युअर झाले की त्याच्यापासून chondrocyte cells तयार होतात. And they are enclosed in lacunae. Chondrocyte जे आहेत त्या एका एम्प्टी स्पेस मध्ये असतात. एम्प्टी स्पेसना lacunae असं म्हटलं जातं. Each lacuna contains 2 to 8 chondrocytes. Based upon the types of matrix, there are 4 types of the cartilage as explained below. 4 वेगवेगळ्या प्रकारची कार्टिलेज आपण या ठिकाणी स्टडी करायचे आहेत. फर्स्ट, हायलिन कार्टिलेज. हायलिन मीन्स ग्लास लाइक. द मॅट्रिक्स इज ग्लास लाइक, हेन्स इट इज कॉल्ड एज द हायलिन कार्टिलेज. लोकेशन, इट इज फाउंड एट द एंड ऑफ द लॉन्ग बोन, एपिग्लॉटिस, ट्रॅकिया, रिब्स, लॅरिंग्स अँड हायट. लॉंग बोन जे आहेत त्या लॉंग बोन्सना कव्हर करण्यासाठी हे कार्टिलेज असतं. त्याचबरोबर एपिग्लॉटिस, इट इज प्रेझेंट जस्ट अबाउट द लॅरिंग्स. लॅरिंगच्या वरती एक फ्लॅप असते. दिस फ्लॅप इज कॉल्ड एज द एपिग्लॉटिस. इट प्रिव्हेंट द एंट्री ऑफ फूड पार्टिकल इनटू द लॅरिंग्स. ते लॅरिंग्सचे जे काही एपिग्लॉटिस आहे ते एपिग्लॉटिस हायलिन कार्टिलेज पासून तयार झालेलं असतं. ट्रॅकिया आर इंटरनली lined by C-shaped cartilaginous rings. These are made up of the hyaline cartilage. Ribs जे काय एंड्स आहेत ते एंड्स हायलिन कार्टिलेज पासून तयार झालेले असतात. लॅरिंग्स मध्ये हायलिन कार्टिलेज. लॅरिंग्स मध्ये जे कॉर्ड्स असतात, व्होकल कॉर्ड्स, these are made up of the hyaline cartilage. And hyoid bone which support the tongue. टंगला सपोर्ट करण्यासाठी, टंगची मुवमेंट करण्यासाठी एक बोन आहे. त्या बोनच्या वरती हायलिन कार्टिलेज बघायला मिळतं. हायलिन कार्टिलेज इज एक्सटर्नली कवर्ड बाय ए पेरिकॉन्ड्रियम. त्याला पेरिकॉन्ड्रियम असतं, कव्हर केलेलं पेरिकॉन्ड्रियम या ठिकाणी बघायला मिळतं. अँड त्याच्या आतमध्येच मग कॉन्ड्रोब्लास्ट सेल्स अँड मॅट्रिक्स. मॅट्रिक्स इज हार्ट आणि लॅक्युनी त्याच्या आतमध्ये बघायला मिळतात. लॅक्युनी कंटेन्स द कॉन्ड्रोसाइट सेल्स. कॉन्ड्रोसाइट सेल्स ही लॅक्युनीच्या आतमध्ये बघायला मिळतात. स्ट्रक्चर, पेरिकॉन्ड्रियम इज प्रेझेंट. मॅट्रिक्स इज ब्लूइश व्हाईट अँड जेल लाईक. या ठिकाणी जेल सारखं मॅट्रिक्स हे ब्लूइश कलरचं दिसतं. Very fine collagen fibers and chondrocytes are present. Hyaline cartilage is elastic and compressible in nature. Functions: it acts as a shock absorber as well as provide flexibility. म्हणजे हे शॉक ॲब्सॉर्बर म्हणून काम करतं आणि फ्लेक्झिबिलिटी प्रोव्हाइड करायचं काम करत असतं बोन्सना. इट रिड्यूस फ्रिक्शन्स. दोन बोनच्या मध्ये असल्यामुळे ते फ्रिक्शन पण कमी करतं. सेकंड, इलॅस्टिक कार्टिलेज. इलॅस्टिक कार्टिलेज मध्ये सुद्धा पेरिकॉन्ड्रियम असतं, मॅट्रिक्स आहे, लॅक्युनी आहे,
कॉन्ड्रोसाइट्स आहेत आणि इलॅस्टिक फायबर्स त्याच्यामध्ये असतात, म्हणून त्याला म्हटलेलं आहे इलॅस्टिक कार्टिलेज. लोकेशन, इट इज फाउंड इन द एअर लोब. आपला जो काय एक्सटर्नल एअर लोब आहे त्याच्या आतमध्ये ते असतं. टिप ऑफ द नोज, नाकाचा जो काय टिप आहे त्या टिप मध्ये ते बघायला मिळतं. स्ट्रक्चर, पेरिकॉन्ड्रियम इज प्रेझेंट. मॅट्रिक्स कंटेन इलॅस्टिक फायबर्स. Chondrocytes are few in numbers. Functions, it gives support and maintain shape of the body parts. म्हणजे कानाला आकार द्यायचं काम, नाकाला आकार द्यायचं काम ह्या कार्टिलेज पासून केलं जातो, म्हणून शेप आणि सपोर्ट करायचं काम हे करत असतं. थर्ड टाइप ऑफ द कार्टिलेज इज फायब्रोकार्टिलेज. फायब्रोकार्टिलेज इज made up of chondroblast cells, matrix, lacunae and fibers. The fiber containing cartilage is called as the fibrocartilage. Location, it is found in the pubic symphysis and intervertebral disc. Pubic symphysis, it is a part of pelvic girdle and intervertebral disc, जो काय पाठीचा कणा आहे त्या पाठीच्या कण्यामध्ये ज्या काय व्हर्टिब्री आहेत, बोन्स असतात, त्या बोनच्या बरोबर मध्ये एक एक प्लेट असते, त्या प्लेटलाच इंटरव्हर्टिब्रल डिस्क म्हटलं जातं. या ठिकाणी तर बघायला मिळते. स्ट्रक्चर, पेरिकॉन्ड्रियम इज ऍब्सेंट इन फायब्रोकार्टिलेज. फायब्रोकार्टिलेज मध्ये कवरिंग नसतं, पेरिकॉन्ड्रियम या ठिकाणी दिसत नाही. मॅट्रिक्स कंटेन्स बंडल ऑफ कोलॅजन फायबर्स अँड फ्यू कॉन्ड्रोसाइट्स. इथं कोलॅजन फायबर्सचे बंडल दिसायला लागतात, म्हणजे व्हाईट फायबरचे बंडल्स आहेत आणि काही कॉन्ड्रोसाइट सेल्स आहेत. फायब्रोकार्टिलेज इज मोस्ट रिजिड कार्टिलेज. ह्याला रिजिड कार्टिलेज म्हटलं जातं, थोडंसं हार्ड असं येतं. फंक्शन, इट मेंटेन द पोझिशन ऑफ व्हर्टिब्री. व्हर्टिब्रीची जे काही पोझिशन आहे ते पोझिशन मेंटेन करायचं काम हे करत असतं. नेक्स्ट, कॅल्सिफाईड कार्टिलेज. कॅल्शियम कंटेनिंग कार्टिलेज, दीज आर कॉल्ड एज द कॅल्सिफाईड कार्टिलेज. म्हणजे ज्याच्यामध्ये कॅल्शियम डिपॉझिशन व्हायला लागलं की ते इट बिकम्स व्हेरी हार्ड. कार्टिलेज जनरली फ्लेक्झिबल असतात, पण ज्यावेळी ते कॅल्सिफाईड होतात, त्याच्यामध्ये कॅल्शियम जमा होतं, त्यावेळी ते हार्ड होतं. हे ओल्ड एजेस मध्ये खास करून अशा प्रकारचे कॅल्सिफाईड कार्टिलेज काही ठिकाणी बघायला मिळतात. दिस टाइप ऑफ कार्टिलेज बिकम रिजिड ड्यू टू द डिपॉझिशन ऑफ सॉल्ट इन द मॅट्रिक्स. मॅट्रिक्स मध्ये कॅल्शियम सॉल्ट जे आहेत ते डिपॉझिट होतात. दिस reduce the flexibility of joint in old ages. For example, head of long bones जे काही टिप आहे त्या टिप मध्ये हे कॅल्सिफाईड कार्टिलेज तयार होतं आणि मग मुवमेंट जी आहे जॉईंटची किंवा फ्लेक्झिबिलिटी जी आहे ती कमी होते. बोन्स, बोन इज कॅरेक्टराइज्ड बाय हार्ड मॅट्रिक्स कॉल्ड ऑसिन. बोन्स मध्ये पण एक मॅट्रिक्स असतं, मॅट्रिक्स इज व्हेरी हार्ड, दिस इज कॉल्ड ॲज द ऑसिन. ऑसिन असं म्हटलं जातं बोन्सचा जे काही मॅट्रिक्स आहे त्याला. ऑसिन इज मेड अप ऑफ ए मिनरल सॉल्ट हायड्रॉक्सी एपिटाइट. हायड्रॉक्सी एपिटाइट नावाचं एक मिनरल सॉल्ट त्याच्यामध्ये भरलेलं असतं. द आउटर टफ मेम्ब्रेन कॉल्ड पेरिओस्टियम एनक्लोज द मॅट्रिक्स, ब्लड व्हेसल्स अँड नर्व्स. त्याच्यावरती बोन्स वरती एक कवरिंग असतं, दिस कवरिंग इज कॉल्ड ॲज द पेरिओस्टियम. जे वरती कवरिंग दिसतं त्यालाच पेरिओस्टियम असं म्हटलं जातं. आणि ह्या पेरिओस्टियमच्या आतमध्ये मॅट्रिक्स असतं, मॅट्रिक्स इज रिजिड हार्ड, ब्लड व्हेसल्स दिसतात आणि नर्व्स पण दिसतात. मॅट्रिक्स इज अरेंज्ड इन फॉर्म ऑफ कॉन्सेंट्रिक लेयर्स कॉल्ड ॲज द लॅमिली. लॅमिलीच्या काही लेयर्स त्या ठिकाणी दिसतात. Each lamella contains the fluid filled cavity called as the lacunae. लॅमिनीच्या आतमध्ये मग फ्लुइड फिल्ड कॅव्हिटीज बघायला मिळतात, त्या फ्लुइड फिल्ड कॅव्हिटीजना लॅक्युनी असं म्हटलं जातं. फाईन कॅनल्स दॅट रेडिएट फ्रॉम each lacuna called कॅनालिक्युला. त्याच्यापासून काही कॅनल्स तयार होतात, ते एकमेकांना जोडलेले असतात, त्यांनाच म्हटलं जातं कॅनालिक्युला. इन द लॅक्युना osteoblast, active bone cells and osteocytes are present. हे जे काही लॅक्युना आहेत त्या लॅक्युनामध्ये ऑस्टिओब्लास्ट सेल्स असतात किंवा ऍक्टिव्ह बोन सेल्स किंवा ऑस्टिओसाइट्स जे आहेत सेल्स, त्या सेल्स बघायला मिळतात. मॅमेलियन बोन शोज
peculiar Haversian canals. Mammalian bones मध्ये अशी काही कॅनल्स बघायला मिळतात. These canals are called as the Haversian canals. There are two types of the bones present in the human body. Human body मध्ये जे काय आहे त्या ह्युमन बॉडी मध्ये प्रामुख्याने दोन प्रकारचे बोन्स बघायला मिळतात. Human body is made up of the skeleton of the human is made up of the two types of the bones. First, spongy bones. The spongy bones there is a no Haversian canals. ते स्पॉन्जी असतात आणि हॅव्हर्सियन कॅनल्स त्याच्यामध्ये बघायला मिळत नाहीत. अँड कॉम्पॅक्ट बोन्स दे हॅव द हॅव्हर्सियन कॅनल्स. त्याच्यामध्ये हॅव्हर्सियन कॅनल्स बघायला मिळतात आणि दीज आर द कॉम्पॅक्ट. हॅन्स इट इज कॉल्ड एज द कॉम्पॅक्ट. जे हाताचे किंवा पायाचे जे बोन्स आहेत ते कॉम्पॅक्ट बोन्स त्याच्यामध्ये येतात. तर या ठिकाणी ॲनिमल टिश्यू मधील कनेक्टिव्ह टिश्यू हा टाईप संपतो. त्यातला जो काही फ्लुइड टाईप ऑफ द कनेक्टिव्ह टिश्यू आहे तो सर्क्युलेशन या टॉपिकमध्ये पूर्ण केला जातो.